नमस्कार। मागील भागात आपण गोवा मुक्ती लढ्यातील वीरांगनाबद्दल बोलत होतो। या भागात आपण गोव्याबाहेरील अशा काही वीरांगना ज्यांनी गोवा मुक्ती लढ्यासाठी सक्रिय सहभाग दाखविला त्याबद्दल जाणून घेऊया। मित्रा बीर एक गोवा स्वतंत्र वीरांगना आणि शिक्षणासाठी कार्यकर्त्या होत्या। गोवा मुक्ती लढ्यात त्यांचा सक्रिय सहभाग असल्याने ऐन तारुण्यात 22व्या वर्षी त्यांना 12 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा पोर्तुगीजांनी सुनावली होती। ही शिक्षा पूर्ण झाल्यावर आणि गोवा मुक्त झाल्यावर त्यांनी वेरे, मडगाव, काकोडा आणि गोव्यातील इतर ठिकाणी मुलींसाठी शाळा तसेच महिलांसाठी प्रौढ आणि व्यावसायिक शिक्षण संस्था स्थापन केल्या। यानंतर गांधीवादी विचारांचे आणि गोवा विधानसभेचे माजी सदस्य बीर यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि त्यानंतर त्या गोव्यात स्थायिक झाल्या। अखेरीस 1978 साली त्यांचे निधन झाले। 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळून देखील गोवा मात्र अजूनही त्याच्या स्वातंत्र्यासाठी लढत होता आणि उर्वरित जगापासून पूर्णपणे तोडला गेला होता। अँटोनियो डी अल्वारिस सालाजार या निर्दयी पोर्तुगीज हुकुमशहाने मूलभूत नागरी हक्कांवर निर्बंध घातले होते, वृत्तपत्रांवर बंदी घालण्यात आली होती आणि सत्याग्रहाच्या उपक्रमांवर दडपशाही सुरू होती। शांततापूर्ण निदर्शने संपवण्यासाठी लोकांवर बंदुकीच्या गोळ्या झाडल्या गेल्या। लोकांची आशा संपुष्टात आली आणि लोकांचे मनोबल ढासळू लागले। हे चालू असताना 1995 साली गोव्याच्या बाहेर असलेल्या जंगलात एक गुप्त भूमिगत रेडिओ स्टेशनची स्थापना झाली। लोकांना त्यांच्या देशाच्या स्वातंत्र्याबद्दल अचूक माहिती देणे हे या स्टेशनचे उद्दिष्ट होते। लिबिया लोबो सरदेसाई ही महिला हे रेडिओ स्टेशन गुप्तपणे चालवित होती। गोवा स्वातंत्र्य चळवळी दरम्यान लोबो यांनी इंग्रजी प्रसारणासाठी व्हॉइस ऑफ फ्रीडम, पोर्तुगीज प्रसारणासाठी वॉज दी लिबरेटेड आणि कोकणी प्रसारणासाठी गोयचे सद्वनेचो आवाज हे रेडिओ कार्यक्रम चालविले। 19 डिसेंबर रोजी गोवा स्वतंत्र झाल्यावर लिबिया लोबो सरदेसाई यांनी गगन भरारी घेत सर्व गोवेकरांना गोवा स्वतंत्र झाल्याची बातमी दिली।